रसिकानो, अशा रीतीने मला पहिला चित्रपट मिळाला रंगल्या रात्री अशा 1960 म्हणजे 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ती जी लावणी आहे ती आज 40 वर्षाची झाली. आत्ताही ती ताजी वाटते. याचं कारणच असं आहे की मराठी मातीचा वास त्या लावणीला लागलेला आहे आणि मराठी माणसाचं मन जोपर्यंत आतून रसिक आहे, टवटवीत आहे, तोपर्यंत लावणी हा प्रकार थोडा ग्रामीण मिस्किल शृंगार असतो तो. आणि शृंगार कोणालाही आवडायला पाहिजे. मी गमतीनं नेहमी लोकांना असं सांगतो, माणूस कसा पाहिजे, कोणताही, त्याच्या आयुष्याचं झाड कसं फुललं पाहिजे. माझ्या एकट्यापुरतं मी बोलतो ती प्राजक्ताच्या झाडासारखं फुललं पाहिजे. कारणं त्याची अशी आहेत, प्राजक्ताचं झाड चहू अंगाने फुललेलं असतं, म्हणजे पान दिसतच नाही कुठं. एकदा ते बहरलं पान दृष्टीला पडत नाही. प्राजक्ताची फुलं तोडावी लागत नाहीत. एक मंद वाऱ्याची झुळूक आली की टप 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 सडा पडतो खाली. उंजळीत घ्यावीत, ज्यांना व्हायची आहे त्यांना व्हावीत. उरलेल्या तळाताचा वास घ्यावा, त्याला प्राजक्ताचा वास येत असतो. ज्या मातीत ती पडली त्या मातीलाही जाता जाता तोच वास देऊन जातात. तिसरं कारण असं आहे, प्राजक्ताच्या फुलाला दोनच रंग निसर्गानं दिलेले आहेत. त्यातला एक वैराग्याचा पांढरा शुभ्र, विरक्तीचा पांढरा शुभ्र आणि शृंगाराचा रसिकतेचा लाल चुटुक एखाद्या तरुणीच्या ओठासारखा. शृंगार आणि वैराग्य हातात हात घालून ज्या फुलामध्ये वसलेलं आहे ते प्राजक्ताचं फूल असं माणसानं राहावं. मनावर ताबा पाहिजे, कुठल्या वेळेला बाजूला व्हायचं ते कळलं पाहिजे आणि कोणत्या वेळेला मिसळायचं त्या लाल रंगामध्ये तेही कळलं पाहिजे. कारण हे दोन्ही रंग एकमेकापासून पूर्ण अलग आहेत. चौथी गोष्ट आहे, निसर्गानं, माझ्या भाषेमध्ये परमेश्वरानं, निसर्ग म्हणजे वेगळं काही नाही आहे. परमेश्वर म्हणायला ज्यांची जीभ अडते ते त्याला निसर्ग म्हणतात. तेव्हा या परमेश्वरानं त्या फुलाला पाकळ्या भरीव दिलेले आहेत, ठोस पाकळ्या दिलेल्या आहेत, भरीव आहेत त्या. आणि देठ मात्र पोकळ दिलेलं आहे. कुठल्याही फुलाचा देठ असा असत नाही पोकळ, पण प्राजक्ताचा मात्र पोकळ देठ असतो. जसं बकुळीच्या फुलाला देठच नसतो, नुसत्याच पाकळ्या मधून ओवायचं आपण काडीमधून. ते किती सोय करून ठेवलेली आहे कल्पना करा. कोणाची सुखाची, कोणाचं सुख माणसाचं. पण आपण कधी हुंकतो का बघा, त्या कळ्यांपासून त्या फुलांपासून बनवलेलं अत्तर मात्र आपण स्प्रे मारतो. म्हणजे फुलं बघून कधी आपले डोळे टवटवीत असे होत नाहीत. माणसं वृक्ष व्हायला लागले तो. म्हणून मी नेहमी नेहमी सांगतो, बाहेरच्या व्याख्यानातही सांगतो मी कॉलेजमधल्या, की तुम्ही प्राजक्ताच्या फुलासारखे राहा. अगदी चौकरी चेहरा करून कधी फिरू नका आणि सारखे हसूही नका, खिजळूही नका. त्यालाही बांध घालायला पाहिजे, यालाही बांध घालायला पाहिजे. दोन्ही हातात हात घालून शृंगार, रसिकता, रोमॅन्टिसिझम आणि वैराग्य, विरक्ती बाजूला व्हायचं जे सामर्थ्य आहे, हे दोन्ही असं एकत्र नांदलं पाहिजे. असा माणसाचा स्वभाव बनला पाहिजे असं जगावं म्हणतो आहे मी. तर मी सांगताना नेहमी सगळ्यांना असं सांगतो. तर ही कशाकरता सांगितली कथा मी तुम्हाला, की लावणी अजूनही लोकांना आवडते. जोपर्यंत तमाशा आहे तोपर्यंत लावणी आहे, आणि जोपर्यंत मराठी माणूस आहे तोपर्यंत तमाशा आहे. म्हणजे ते न थांबणारं काम आहे सगळं. माझ्याही अलीकडच्या काही लिखाणामध्ये 4-5 तमाशाची चित्रं उभी राहत आहेत. मी स्वतः तमाशाचं चित्र सुरू करतो आहे. तमाशा म्हणजे प्युअर तमाशा नव्हे, तमाशाची बॅकग्राऊंड कॅनव्हास, त्या कॅनव्हासवरती एक चांगली कथा मी प्रिंट करतो आहे. अशी जसं आता आपल्याला पिंजरा माहिती आहे, पिंजरा हे काही पूर्णपणे तमाशा पिक्चर नव्हतं, कथा होती ती. आणि त्याच्या मदतीसाठी तमाशा त्यांनी घेतलेला होता. त्या प्रोफेसर, या मास्तरच्या, शाळा मास्तरच्या आयुष्यात येणारी जी स्त्री आहे ती तमाशगिरी ठेवली. तसं हा जोपर्यंत शृंगारप्रियता माणसाची आहे तोपर्यंत निश्चितपणे तमाशा माणसाला आवडत राहणार.
ही अशी ती लावणीची कथा माझी. ही लावणी इतकी आवडली, इतकी अजूनही आवडते की लावणीवर लावणी, लावणीवर लावणी सुरू झालं. आणि लावणीकार खेबुडकर म्हणून कपाळावर शिक्का बसेल म्हणून मी परमेश्वराला प्रार्थना केली की बाबा रे हे वन वे ट्रॅफिक जरा बंद कर तू, लावणी एके लावणी, लावणी दोन्ही लावणी, त्याच्यापेक्षा मला वेगळं काही लिहू दे. कारण माझं घराणं भाविकाचं घराणं आहे, वारकऱ्याचं घराणं आहे, आई माझी देवाच्या ओव्यागात होती, वडील देवाचं भजन करत होते, हे काय वाढून ठेवलेस माझ्यासमोर. लोकांचा सोयीस्कर गैरसमज व्हायला लागला आहे, एक मार्गी गैरसमज तो मला काढून टाकायचा आहे. आणि मग देवानं प्रसन्न होऊन मला आशीर्वाद दिला आणि ते चित्र मला मिळालं जे आपल्याला अजूनही आठवतं आहे, आम्ही जातो आमच्या गावा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवाता, उघड दार देवा, उघड दार देवाता, उघड दार देवा. इथे दूध डोळे मिटून जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची, सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवाता, उघडदार देवा, उघडदार देवाता, उघडदार देवा. मोठं गाणं आहे, सगळं सांगत नाही आम्ही आपल्याला, कारण आपल्याला ते माहिती आहे. पण या गाण्याच्या अगोदरची गंमत आपल्याला माहिती नाही, ती गंमत मी सांगतो आहे आपल्याला. हे गाणं वेगळ्या सिच्युएशनचं आहे. आत्ता आपल्याला भजन म्हणून ते आवडतं, पण आम्ही जातो आमच्या गावा हे वी आर नॉट एंजल्स या चित्रपटावरून बेतलेलं चित्र. तीन चोर एका घरात चोरी करण्यासाठी शिरतात, छपरावरून खाली उतरतात, दोन व्यवस्थित उतरतात, एक त्यातून पडतो खाली. जो पडतो त्याची सेवा घरातली माणसं करतात आणि त्यामुळं त्या चोरांच्या मनातला माणूस असा बाहेर येतो आणि या घरची काय आपण चोरी करायची नाही, बरं झालं सुरक्षित ठिकाणी आपण आलो, तुरुंगातून पळून आलेले तीन कैदी त्यांना सुरक्षित वाटायला लागतं, इथं काही शंका घ्यायचं कारण नाही. आणि ते लोक एवढे मिसळतात त्या घरच्या लोकांच्यामध्ये की त्या घरच्या लोकांचं, त्या घरच्यांचं अन्न खाऊन, त्यांचं मीठ खाऊन त्याला जागण्याचं ते ठरवतात आणि त्या घरचं भलं करायचं ठरवतात. म्हणजे कसं की त्या सावकाराचं कर्ज जे असते त्यांच्याकडे ते सगळं पिटलं म्हणून सावकाराकडून लिहून आणतात. त्या मुलीचं ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशीच ठरवून लग्न केल्याचा एक देखावा रचून आणतात, मुलगी दाखवण्यापासून वगैरे. म्हणजे लव्ह मॅरेज, पण प्रपोज्ड मॅरेजचं रूपांतर त्याच्यामध्ये होतं. असं हे सगळं त्या घराचं भलं करतात ते. करायचं ठरवता ठरवता रात्र झाली की त्यांच्यातला चोर जागा होतो असा. सगळे झोपली की चोर जागा होतो, तसे त्यांचे ते चोर तिघी जागे होतात. आणि समोर तिजोरी दिसायला लागते, जुन्या बाजारातून आणलेली. त्या तिजोरीला थोडा पारा ओढलेला आरसा आहे, पण त्या तिजोरीचं कुलूप मात्र एवढं मजबूत ठेवलेलं आहे. तिकडं भजन सुरू होतं आहे आणि चोर तिजोरीला किल्ली लावत आहेत. काही किल्ल्या तिजोरीला किल्ली लागत नाही, तिजोरी काही उघडत नाही. हे हा प्रसंग सांगायला मी आपल्याला, असा हा प्रसंग. त्या तिकडे आणि तिजोरीला किल्ली लावली की भजन सुरू झालं पाहिजे. त्या भजनाचा संबंध अर्थ त्यांच्या मनावर एवढा बिंबतो की ते सगळे हातावर टाकतात आणि त्या भजनामध्ये जाऊन मिसळतात, ते गाऊ लागतात भजन. असं आम्हाला हे 5-6-7 कडव्यांचं लिहाल तेवढं मोठं गाणं आम्हाला पाहिजे. सिच्युएशन तुम्हाला समजली, लिहायला सुरुवात करा. मी हे गाणं पन्हाळा किल्ल्यावर लिहिलेलं आहे. आपण म्हणाल की तुम्हाला मूड वगैरे केव्हा येतो तुमचा, मला विचारतात पत्रकार मूड येतो केव्हा तुम्हाला, तर म्हणलं माझा जात नाही त्यामुळे यायची वाट मी बघत नाही. मग तुम्हाला काही सवयी वगैरे कसलं नाही बाबा, म्हटलं मी दारूवरती गाणी लिहिली पण मी दारू पित नाही. मी तंबाखूवरती, चिरमीवरती कॉमेडी सॉंग्स लिहिले आहेत, मग मी चिरमी उडत नाही, तंबाखू खात नाही, काही नाही.
दारूपासून सुपारीपर्यंत मला कुठलंही व्यसन नाही. मी पानविडासुद्धा खात नाही, पानविड्याच्या लावण्या माझ्या प्रसिद्ध आहेत, पण मी यातलं काही करत नाही, मला गरज वाटत नाही म्हणून मी करत नाही. एकट्यापुरतं मी सिद्ध केलेलं आहे, कोणत्याही माणसाला कोणत्याही व्यसनाची कधीही गरज नसते. हे माझ्यापुरतं मी जगून सिद्ध केलेलं आहे आणि मस्त माझ्या मस्तीमध्ये मी असतो. ते सगळ्या व्यसनांनी परिपूर्ण जणू काही एखादा माणूस असावा असा मी राहतो. कोणतंही व्यसन मला नाही, व्यसन एकच आहे, फक्त लिहिणे, लेखन करणे बस, आणि लोकांना ऐकवणे. तर ही सिच्युएशन सांगून ते आपले गप्पा मारत बसले. आपल्याला माहितीसाठी सांगतो, मला एकटं सोडा, मला खोलीत कुंडून घेऊ द्या, एकांत पाहिजे, निसर्गरम्य काही नाही. त्यांनी एकदा कथा सांगितली, कथा सांगितल्यानंतर सिच्युएशन सांगितल्यावर मला दुसरं काहीही आठवत नाही. मी एवढा झपाटलेला असतो त्या अवस्थेमध्ये, ज्याला आपण ट्रान्समध्ये जाणं म्हणतो, असं ट्रान्समध्ये मी जातो. समोरची माणसं बोललेली मला ऐकू येत नसतं, ते बसले आहेत मला दिसत नसतं, माझ्यात मी रमलेला असतो. आता त्यांनी माझ्या डोक्यात काय घातला विषय, भजन पाहिजे. नित्यनिमानं त्या अंगणामध्ये ते भजन गातात, असं भजन. एकतर भजन पाहिजे, भजनाचं मीटर ठरलेलं असतं, त्याचे शब्द ठरलेले असतात, भजनामध्ये फिलॉसॉफी असते, तत्त्वज्ञान असतं, ते तर आलं पाहिजे. पण तिजोरीला किल्ली लावतात आणि ती काही केल्या उघडत नाही, हे सांगितल्यानंतर मुखडा तयार झाला माझा. देहाची तिजोरी, देहदेवाचे मंदिर सगळ्यांनीच म्हटलं आहे, आम्ही आपलं तिजोरी म्हणू टाकलं. कारण ते विषय मिळाला मला, क्यू किंवा क्ल्यू मिळाला मला, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. चोरानं शंका येता कामा नये की आमच्यातलं काहीतरी तिथं गायला लागलीत म्हणून, नाही, तिकडे चाललेलं आहे ते यांच्यावर रिफ्लेक्ट होते. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा, आता उघड दार, आमचं हे दार जे आहे अंतःकरणाचं, हे तूच उघड, आता आम्ही सांगू शकत नाही तुझ्यावर आमची केवढी भक्ती आहे, आणि आज कोणता ठेवा लपलेला आहे आम्ही नाही सांगू शकत. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा, आता चोर ऐकतायत तिजोरी तेवढं ऐकायला येतं त्यांचं, देहाची तिजोरी आणि उघड दार देवा. अरे चोरांना काही तिजोरी उघडत नाही, सारखा प्रयत्न चालला आहे त्यांचा, तर तू त्यांना मदत कर दार उघडायची, असं जणू काही इनडायरेक्टली ते सांगतायत. मग ते एकदा त्यांच्या डोक्यात बसलं, मग पिते दूध डोळे मिटून त्यांना लागू पडते सगळं. पिते दूध डोळे मिटून जात मांजराची मनी चोरट्याच्या आकारे भीती. मी वेगळं काय केलं हो, चोराची मनात चांदणं, मनी चोरट्याच्या आकारे भीती चांदण्याची. मांजर डोळे मिटून दूध पिते पण जगाचे डोळे उघडे, लहानपणी आपणही शिकलो आहे म्हणी त्या. मी काय केले, पिते दूध डोळे मिटून जात मांजराची मनी चोरट्याच्या आकारे भीती चांदण्याची. हे ऐकल्याबरोबर असं व्हायला लागलं त्यांचं, सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, रे बापरे, त्यांना कळलं वाटतं आमचा हात कापतोय. अशी एकमेकाची पाठशिवी त्या गाण्यामध्ये आपोआप आलेली आहे. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, समोर तिजोरीला आरसा आहे त्याच्यात त्यांचं प्रतिबिंब, आपुलीचं प्रतिमा होते आपुलाचं वैरी. त्यांना ते खायला लागतं चोराज मानात चांदणं, त्यांना ते गिल्टी कॉन्शियसनेस त्यांचा सगळा, आणि मग हळूहळू हळू एक हत्यार टाकतो, दुसरा टाकतो, तिसरा टाकतो सगळ्या हत्यारावर. आणि शेवटी मी कडवं लिहिलेलं आहे, तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, मुक्तपणे भक्ती माझी तुझी तू लुटावी, मला माझी या भाग्याचा वाटेल हेवा, उघडदार देवा आता उघडदार. त्यातलाच प्रसंग झाली होती एकूण पाच गाणी, सिच्युएशन्स पाच. आता पाच गाणी, त्यावेळेला पद्धत काय होती, ग्रामोफोन रेकॉर्ड तबकड्या होत्या, काळ्या तबकड्या, एका बाजूला एक गाणं, दुसऱ्या बाजूला दुसरं गाणं, पाच गाण्यांच्या अडीच रेकॉर्ड्स कशा काय काढायच्या. मग तिथं डिस्कशनमध्ये असं ठरलं की आपण सहावं गाणं घुसडूया, त्याच्यात घालूया आपण बळे बळे. पण सिच्युएशन कुठं आहे, मग त्या लेखकाने सांगितलं असं करा, तेच चोर ह्या मुलीचं लग्न ठरवतात, ज्याच्यावर तिचं प्रेम आहे त्याच्यावर लग्न ठरवतात. लग्न ठरवतात, ते होतं लग्न, नको म्हणाले, आपण असं करूया, तिला बघायला येतात, म्हणजे मागे जाऊन पुन्हा पुढे यायचं, असं प्रेम वगैरे जमलेलं असं त्यांचं, पण बघण्यापासून सुरुवात करूया आपण. ते बघायला येतात, मुलीचं नाव काय, लिहायला वाचायला येतं का, शिवणटिपण येतं का, भाऊ किती, बहीण किती वगैरे वगैरे. पूर्वीची पद्धती म्हणजे मुलीचा आवाज कसा आहे कळण्याकरता तिला बोलतं करायचं, यासाठी ती सोय होती.
आणि मग तुला गायला येतं का असं आपण विचारायला लावूया. हो येतं की असं ती म्हणते. कळलं का केवळकर ही सिच्युएशन? तुम्ही म्हणाल ते गाणं ती गाईल, तुम्ही जे लिहाल ते तिच्या तोंडून बाहेर काढू आपण. कुठलंही लिहा तुम्ही, म्हटलं असं नको. गाणं वाया जातं का माने? पॅचवर्क असता का माने? चिकटवल्यासारखं वाटता का माने? असं गाणं आलं पिक्चरमध्ये की ते सिगरेट सॉन्ग किंवा शेंगदाणा सॉन्ग होतं, बाहेर निघून जातात लोक. मग ह्याला तरी नाही तर ह्याला तरी निघून जातात मग बाहेर. तर मग काय तुमचं म्हणणं? काय नाही म्हटलं, मी एक त्याच्यात विषय काढलेला आहे. ते तीन चोर ह्या मुलीचं लग्न ठरवतात हव्या असलेल्या प्रियकराशी. तर संपूर्ण पिक्चरचं कथानक मी ऐकलं, असा एखादा सीन ऐकव त्याच्यामध्ये की ती त्यांचे आभार मानते, धन्यवाद देते त्या तीन चोरांना. आयुष्य तिचं उभं केलं चोरांनी, तिनं काहीच म्हणायचं नाही त्यांना उद्देशून. त्यामुळे तसं काय आम्हाला वाटलं नाही, म्हणजे काय ती काय फार मुख्य कॅरेक्टर आहे आणि प्रसंग फार मुख्य आहे असं मला वाटत नाही. आम्ही नाही घातलं ते. म्हटलं घाला. घाला म्हणजे काय करा? ते गाण्यामुळं घाला. मी आता गाण्यामध्ये सगळं आणतो, त्यांना मग धन्यवाद देण्याच्या दृष्टीने सगळं गाणं माझं येईल, पण ते भक्तिगीतच असेल. कारण पूर्वीच्या मुली येतं की गाणं म्हणून ते भक्तिगीतच गात असत. मी केशवा माधवापासून ते अलीकडच्या कुठल्याही गाण्यापर्यंत, म्हणजे पुढे उभा मागे उभा वगैरे इथपर्यंत, तर भक्तिगीतच ती गाते. तुम्ही सस्पेन्समध्ये काय बोलता, काय लिहिणार सांगा ना. काय नाही म्हणलं, मी एक सांगतो तेवढी सूचना लक्षात घ्या. समोर तीन चोरांना बसवा, बघायचा समारंभ चाललेला आहे. हो येतं की म्हणून ती पालथी मांडी घालून खाली मान घालून गायला लागते. तीन समोर चोर ते तीन बसलेले आहेत. त्या चोरांच्या वरती भिंतीवरती दत्ताची तस्बीर टांगा. त्या मुलीच्या समोर तिची जी आई आहे ती अशी थोड्या अंतरावरती उभी राहू दे आणि तिच्या बोटाला धरून धाकटं भाऊंड तिचं बसू दे तिथे. कशाकरता म्हणले? नाही माझ्या गाण्याच्या सोयी करता. ठीक आहे. आणि मग हे सगळं त्यांनी कबूल केलं, सीन तसा लिहून काढला, मध्ये गाण्यासाठी जागा मोकळी ठेवली आणि माझ्यातून गाणं चोरानं उद्देशून म्हटलेलं, पण आत्ता तुम्ही दत्ताचं भजन म्हणून ते अजून गाता. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर साम, हे कोण? तीन चोर. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, तिला ते दत्तगुरु वाटतात. पुढं माय उभी गाय हो गुनी, माय उभी गाय हो गुनी, पुढे वासरू पाय वळुनी, पुढे वासरू पाय वळुनी. आईला उभं करा म्हणून सांगितलं, ती गाय झाली दत्ताची. दत्ताच्या पाठीमागे काय असते? वासरू, वासरू भावंड छोटं रूपक बनवलं मी. माय उभी गाय हो बुनी, पुढे वासरू पाय वळुनी. त्या घरी कुत्र नव्हतं. कृतज्ञतेचे श्वान विचारे, कृतज्ञतेचे श्वान विचारे, पायावर झुकले मदाहे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. सगळं नाही ऐकवत मी, मोठं गाणं आहे, वेळ जात राहील. हे गाणं या कारणासाठी मी लिहिलं, लोक आज दत्ताचं भजन म्हणून देवळातसुद्धा गातात. अशा गमती माझ्या आयुष्यात खूप खूप घडल्या, याच्यासाठी लिहिलं, त्याच्यासाठी लागू पडलं. आता हे आम्ही जातो आमच्या गावाचं सांगितलं मी तुम्हाला, तर यावेळेला काय होत असतं की आम्ही पहिल्यांदा गाणी लिहिली पन्हाळा किल्ल्यावर बसून, किल्ल्यावर ऐतिहासिक किल्ल्यावर बसून आम्ही सामाजिक चित्रपटाची गाणी लिहिली. मी हवासतू माझा हवासतू, किंवा मी आज पूर झाले,
या कालच्या कळीला लावण्य रूपा आले मी आज फुल झाले, स्वप्नात रंगले मी. आपल्याला गाणी सगळी माहिती असतील ती. ही सगळी गाणी तिथे बसून मी लिहिली. आणि नंतर इकडे आल्यावर सुधीर फडकेने त्याला चाली लावल्या. म्हणजे आम्ही काय केलं, मुलं जन्माला घातली किल्ल्यावर आणि इकडं शिवाजी पार्कच्या फ्लॅटमध्ये त्याला कपडे शिवले गेले. हा प्रकार अतिशय चांगला आहे. म्हणजे दोन्ही स्वतंत्र 100% वेगळे जॉब्स आहेत ते. म्हणजे गाणं लिहिणं स्वतंत्र 100% जॉब आहे आणि म्युझिक त्याच्यावरती संगीताचा साज 100% स्वतंत्र जॉब आहे. पण हिंदीमध्ये जो प्रकार प्रामुख्यानं आता सुरू आहे तसा पूर्वी सुरू होता. आणि मग मला एका चित्रपटासाठी बोलवण्यात आलं. धाकटी बहीण नावाचा चित्रपट, 6 गाणी आहेत, तुम्ही पटकन या आणि चटकन गाणी लिहून निघून जा. आम्ही गेलो म्हणजे इथे आलो, मुंबईत आलो कोल्हापूरहून. आम्हाला सांगितलं एक गुन्हेगार, त्यातला नायक गुन्हेगार असतो आणि त्याला सुधारण्यासाठी एक नायिका प्रतिज्ञा करते आणि त्याला सुधारून दाखवते. तो चांगला वागायला लागतो. चांगला वागायला लागल्यानंतर तिला जो आनंद होतो त्या आनंदाच्या भरात ती गाणं गायला सुरुवात करते. हे आम्हाला ड्युएट लव्ह सॉन्ग पाहिजे, तू सुधारला हे तिच्या गाण्यातून आलं पाहिजे. काल तो गुन्हेगार होता, काल त्याची अवस्था काय होती, आज काय आहे आणि तिला नेमका आनंद किती झाला आहे ती शब्दात मांडते. द्वंद्वगीत ड्युएट लव्ह सॉन्ग पाहिजे. म्हटलं आणखीन जर सिच्युएशन काय नाही, म्हणजे हा पडदा, पडद्याच्या एका बाजूने बांगड्यांचा हात येतो. बांगड्या मीन्स काकणं. पूर्वीच्या पुरी घालत होत्या बांगड्या, त्यावेळीची गोष्ट आहे ती. एका बाजूने बांगड्यांचा हात, एका बाजूने घड्याळाचा हात, दोन्ही हातांची मिठी बसते. हात हलायला लागतात, कॅमेरा पायावर जातो, पाय पळायला लागतात. पाय पळतात, पुन्हा कॅमेऱ्यावरती चेहऱ्यावर जातो, म्युझिक सुरू होतं आणि गाणं सुरू होतं. ते तुम्ही लिहायचं आहे. मला अजूनही कळलं नाही की हे नायक नायिका हिरो हिरोईन हव्या त्या वेळेला किंवा नको त्या वेळेला हातात हात का घालतात, घालतात तो घालतात तो हलवतात का, हलवतात तो हलवतात, माळामाळानं पळतात का, पळतात ते पळतात गाणं म्हणत पळतात आणि ते गाणं आम्हाला न पळता लिहायची पाळी येते. आयुष्यात कधी जे केलं नाही प्रेम आम्ही, ती एक गुप्त गोष्ट सांगून टाकतो आपल्याला. प्रेम हा माझ्या वाट्याला विषय आला नाही, कारण प्रेम देहावर शरीरावर करायचं असतं हालीच्या भाषेत. मी छान छान असला पाहिजे ना तो ज्याच्यावर प्रेम करायचं. कुरूप नायकावर कोणी कधी प्रेम करत नाही, दातपुडा असलेला किंवा असा चकणा नाही, त्याच्यावर कोणी प्रेम करत नाही. सर बऱ्यापैकी असला पाहिजे तो, बऱ्यापैकी मिळवतही असला पाहिजे, थोडासा छोटं का असेल पण घर स्वतःचा असा वगैरे. औरंगाबादच्या एका परभणी औरंगाबादला एक मुलाखत घेतली. थोडं डायव्हर्शन करतो, पुलाचं बांधकाम सुरू आहे, पुन्हा आपण यायचं आहे मूळ पदाला. तर त्यांनी तिथे कॉलेजच्या मुलींची मुलाखत घेतली की तुम्हाला नवरा कसा हवा, आणि मुलांची मुलाखत घेतली तुम्हाला बायको कशी हवी. जवळजवळ 90% मुलींनी सांगितलं की आम्हाला नवरा श्रीमंतच पाहिजे आणि देखणाच पाहिजे आणि शक्यतो आई वडील नसावेत, या असावेत पण ते गेलेले असावेत. आई वडीलशिवाय त्यांचा जन्मच होणार नाही ना. त्या असावेत पण होते असं ते भूतकाळात जमा व्हावं. आणि मुलांनी सांगितलं की काळी सावळी चालेल पण अव्यंग पाहिजे, काळी सावळी चालेल पण अव्यंग पाहिजे, घरात चांगली संस्कार झालेली पाहिजे आणि माझ्या आईवडिलांना सुख देणारी पाहिजे, असं कॉलेजमधल्या तरुणांनी त्यावेळेला सांगितलं. ही फार मागची गोष्ट नाही, एक 5-10 वर्षाच्या मागची गोष्ट आहे. तर हे सांगायचं माझा हेतू एवढाच होता की माझ्या आयुष्यात हा विषय कधी आला नाही, कारण मी मुळात 5 फूट उंची नाही, मला एकदम पटकन चेहरा डोळ्यात भरावा असंही माझ्याकडं काही नाही. तरी एक बिचारी आली, पुन्हा लग्न होणार नाही या भीतीनं आम्ही ताबडतोब तिला ठरवून टाकलं आणि ती पत्नी आजही माझी संगत करते आहे, समोर बसलेली आहे तुमच्या. तर हे प्रेमगीत प्रेम न करता आम्ही लिहायचं असतं हे आम्हाला त्यांनी सांगितलं.
म्हणलं लिहितो आता सगळं कळलं आम्हाला, नाही म्हणले गाणी लिहायचं नाही, गाणं लिहू नका, चाल तयार आहे त्या गाण्याची, तुम्ही न लिहिलेल्या गाण्याची चाल तयार आहे, ती ऐका आणि त्या चालीभर हुकूम तुम्ही शब्द लिहा. म्हणजे तुम्ही जन्माला घालायचं जी मूल आहे ते जसं कसं घालणार आहे ते आम्हाला काय माहिती नाही, पण आम्ही कपडे शिवलेत त्याचे, त्या कपड्यांचा साईज बघा आणि तसं मूल तयार करून त्यात घाला. ठीक आहे म्हटलं, आम्हाला चाल ऐकवा. आणि मग त्या संगीतकारांनी मला ट्यून्स ऐकवली, चाल तर्ज. डा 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 डा. आता डाडा का, तर गाणं तयार नव्हतं म्हणून डड्डाची बाराखडी घेतली त्यांनी आणि सांगितलं. डा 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 ल्या ल्या हो सोपं आहे. डा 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 पहिली ओळ, दुसरी ओळ डांड डांड डाडा डडा डांड डाडा. म्हटलं आणखीन सोपं करून, हो सांगतो म्हणले ना, आता आकड्यात सांगतो म्हणले. डा डा डडा डा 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 डडा डा. हे काय, पहिल्या ओळीतला पहिला शब्द दोनच अक्षरांचा निवडा, दुसरा शब्द तीनच अक्षरांचा निवडा, तिसरा दोनच अक्षरांचा निवडा, चौथा तीनच अक्षरांचा निवडा. डा डा डडा डा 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 डडा डा डा डडा डा डा डडा डा डडा. चार दोन दोन चार अशा संख्येनं अक्षरं असणारे शब्द काव्यात्मक आणि ते प्रेमळ असले पाहिजेत असं लिहा. ठीक आहे म्हणलं. आणि कॅमेरामन पुढे आले, त्यांनी सांगितलं थेबुडकर तुम्हाला मी मटेरियल देतो गाण्याला, मटेरियल. आम्ही हे गाणं पिक्चराईज करणार आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये, झाडं वेली फळं फुलं पानं फांद्या भुंगे फुलपाखरं कळ्या फुलं हिरवळ दवबिंदू समुद्र तलाव झुळझुळ झरा आकाश चांदण्या चंद्र तारे डोंगर जे सापडेल ते तुमच्या काव्यात भरा, जेवढं उपयोगाचं आहे ते. आता आम्ही जातो म्हणले. जाताना दिग्दर्शक माझ्या कानात म्हणाले, हेबुडकर गाणं असं लिहा ऐकणारा थुंद झाला पाहिजे. झालं, त्यांनी एक टिचकी मारली आणि माझ्याकडून गाणं लिहिलं गेलं. धुंदी कळ्याना धुंदी फुलाना आकडे धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्द रूप आले मुक्या भावनाना धुंदी कळ्याना. पुढची गंमत, पुढची गंमत अशी आहे, गुन्हेगाराला ती सुधारते. काल तू कोण होतास, आज कोण झालास आणि मला काय वाटतंय, तुझ्या जीवनी नीतीची जाग आली माळराणिया प्रीतीची बाग आली. तुझ्या जीवनी नीतीची जाग आली माळराणिया प्रीतीची बाग आली. म्हणून तिला काय वाटलं, सुटे आज माझ्या सुखाचा उखाणा शब्द रूप. आता हे मी जे कडवं लिहिलं स्टँजा अंतरा लिहू नका म्हणले, त्याची पण चाल तयार आहे. डा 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 तुझ्या जीवनी नीतीची असं झालं ते. हे पाणी उलटा पुढे जाऊया आपण. अशा कितीतरी रचना माझ्याकडून झाल्या. स्वर वरचा गेला. ला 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 ला
लाल लाल लाला लाल लाल लाला लाल लाला पिक्चर अरे संसार संसार चित्रपट चाल ही सांगितली आहे अनिल अरुणने ला ला लाल लाला लाल लाल लाला लाल लाल लाला लाल लाला लाल लाल लाला लाल झालं सिच्युएशन काय ती तीन भावंड आईवर एवढं प्रेम करतात तिला देवता मानतात म्हणलं मग एखादं देवीचं भजन नाही म्हणले आम्हाला विठ्ठलाचंच पाहिजे अहो म्हणली स्त्री आहे ते तुमचं तुम्ही बघा आणि मग मी लिहिलं विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माझे बापा विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची एक एक किस्से असे उलगडत उलगडत सांगतोय मी एक आणखीन एक अजब किस्सा आहे चित्रपटाचं नाव मला आठवत नाही तरी पण बहुतेक चंद्र होता साक्षीला असेल तर त्याच्यातसुद्धा असंच मला एक सांगितलं की कॅबरे डान्स क्लबमध्ये चाललेला आहे आणि त्याची चाल तयार आहे आणि ते असं सेक्सी गाणं झालं पाहिजे त्यांनी चाल सांगितली डा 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 डडा डा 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 डडा डा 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 लिया लिहिलं प्याला नशीला मौसम रसीला अशी ही रात एक बात एक हात एक साथ दे प्रिया दे प्रिया दे प्रिया दे प्रिया प्याला पण काही वेळेला गमती जमती अशा घडतात मी सवाल माझा आहे काय चित्रपटामध्ये 16 गाणी लिहिली त्यातलं एक गाणं लावणी एवढं लोकांना आवडतं आहे अजूनसुद्धा पण त्यावेळेला आपल्या महाराष्ट्र सरकारच्या सेन्सॉर बोर्डानं त्याच्यावर हरकत घेतली ते गाणं तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाणं नाक्याचं आणि 16 वरीस धोक्याचं यात काय धोक्याचं आहे मला अजून कळलं नाही गाणं धोक्याचं नाही वरीस धोक्याचं आहे आणि मी तरी इशारा दिलेला आहे वयात आलेल्या मुलीला बायानो 16 लागलं आहे तुम्हाला जरा जपून तरुणपणाच्या रस्त्यावरचं पहिलं ठिकाण नाक्याचं त्या नाक्यावर कोण कोण बसले बघा नाक्याचं आणि 16 वरीस धोक्याचं म्हणलं हे काय ह्याच्या तू वाईट काय गैर काय नाही नाही ये नाही चलेगा ये गाना वल्गर है ये गाना काट कर हम फेक देंगे ते हिंदीत बोले का पिक्चर मराठी लिहिणारा मी मराठी ऐकणारे तुम्ही मराठी गाणारी गायिका मराठी आणि चांगलं की वाईट ठरवणारे गुजराती सेन्सॉर बोर्डाचे मेंबर माझ्याशी हिंदीत बोलतायत आज जाऊन इंग्रजी डिस्कशन त्यांचं ये गाणं नाही चलेगा ये फलगर आहे म्हणलं कसं काय समजो खेबुडकर साहब तुम्हाला हे जो गाणं आहे ना 16 वरीस धोक्याचा ये गाणं गाते गाते अगर तुम्हारा जवान लड़का मेरी जवान लड़की की तरफ देखेगा तो उसको कैसा लगेगा म्हणलं अच्छा लगेगा उसको मग मी त्यांना सांगितलं म्हटलं साहेब याच अर्थाचं एक गाणं मुझे लगा 16 साल
जमाना दुश्मन है. याचा अर्थ काय होतो? तोच अर्थ मी माझ्या लावणीत लिहिलेला आहे. नाही नाही किवळकर साहेब, जरा समजा दिजिए, असं सांगतो. म्हटलं मराठी भाषा वळवावी तशी वळते, खेळवावी तशी खेळते, पळवावी तशी पळते भाषा. जरा एक्झाम्पल दो. म्हटलं एक सांगू का तुम्हाला साहेब? रामदास स्वामी तुम्हाला माहिती आहेत? हां, मैं तो उसको गुरु मानता हूं, कितना बड़ा आदमी. मनाचे श्लोक माहिती आहेत म्हटलं. मग आता त्यांनी किती वल्गर लिहिले ते तुम्हाला सांगतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. इसमें वल्गर क्या है किमुळकर साहब? दोन्ही ओळी वल्गर आहेत म्हणलं. याच दोन ओळी एक तरुण मुलगा तरुण मुलीकडे बघून, तुझा सदा सर्वदा योग. तेवढ्यावर नाही भागणार. तुझे कारणी देह माझा, बापरे, या अर्थानं रामदासांनी लिहिलं होतं का हो? त्यांनी लिहिलं रामासाठी तुम्ही वापरता प्रेमासाठी, तू काय करायचं? कोणी अर्थ लावण्याचा दोष आहे. अच्छा अच्छा अच्छा, हां तो ये गाना चलेगा? चलेगा नाही म्हणलं दौडेगा. ते दौडेगाचं दौडत दौडत अजूनपर्यंत आपण ते ऐकतोय. सोळावरीच धोक्याचं सोलोचनाचं म्हणणे काय सुरेख गायलं ते लावणी. हा एक त्यातला किस्सा अजब सांगतो. आणि मग त्या माणसाला आणखीन थोडी अद्दल घडवायची मी ठरवली, कारण ते बदलण्याची शक्यता नव्हती. गुजराती माणसांचं सेन्सॉर बोर्ड होतं. मी एक आणखी अशीच लावणी लिहिलेली होती. लय थंडीचा पडलाय कडका, आता उभीला शेकोटी हुडका. आता अर्थ काढला तर भयानक निघतो, पण काय नाही हो, थंडीच्या दिवसात शेकोटी करतात सगळेजण. ती लावणी गेली सेन्सॉरला. मी त्यांना विचारलं क्यू साहब, एनी ऑब्जेक्शन फॉर दिस सॉन्ग? नाही नाही, गाना बहुत अच्छा लगता है, लेकिन ये शेकोटी क्या मामला है? शेकोटी मीन्स फायर, फायर. अच्छा, तो जवान लड़के ठंडी की दिनों में फायर के पास जाना मांगते हैं. अच्छा अच्छा अच्छा, ये तो सीधा साधा मतलब है, चलेगा चलेगा. अरे बाप, अशा इतक्या गमती जमती माझ्या आयुष्यात येऊन गेल्या. त्यांनाही मला टक्कर द्यावी लागली, त्याने ऑब्जेक्शन घेतलं. हे करता करता माझ्याकडं अतिशय चांगली संधी परमेश्वरानं दिली, ती भालजी पेंढारकर. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. हे गाणं एवढं आवडलं, त्याची सगळीच गाणी मी लिहिलेली होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी साधी माणसं नावाचं चित्र सुरू केलं. पण काय झालं कोणाला माहिती, माझ्याच काव्याला कोणाची तरी दृष्ट लागली, माझी गाणी घ्यायची नाही त्या चित्रपटात असं ठरलं. त्यांनी स्वतः गाणी लिहिली योगेश या नावानं. आणि पुढे एक गाण्यासाठी ते अडले. हे सत्य सांगतोय मी आपल्याला, जे घडलं ते त्याचा साक्षीदार मी एकटाच आहे, कारण मी आणि बालजी पेंढारकर दोघेच होतो तिथे. तर त्यांनी मला बोलवून घेतलं. आपल्या माहितीसाठी अजून मी सांगितलेलं नव्हतं कुठून बोलून घेतलं, तर प्रायव्हेट हायस्कूल कोल्हापूर या संस्थेमधून बोलून घेतलं. तिथे मी कशाला गेलो होतो, त्या शाळेत मी शिकलो आणि तिथेच मी शिक्षक झालो. 35 वर्ष शिक्षक म्हणून मी काम केलं, माध्यमिक शिक्षक. तिथे 90 मी रिटायर झालो. तेव्हा तिथे मला त्यांनी तिथून बोलून घेतलं जयप्रभा स्टुडिओमध्ये आणि सांगितलं की जगदीश, मी सगळी गाणी लिहिलेली आहेत, पण जे मला पाहिजे थीम सॉन्ग ते माझ्या मनासारखं मला जमत नाही. त्यात तू जरा प्रयत्न कर बघू काय निघतं का बघ. मग यातलं काय आलं पाहिजे म्हटलं, काय नाही म्हणजे लोहार जमातीवर, घिसाडी आमच्या तिकडे घिसाडी म्हणतात त्याला, लोहार जमातीवर आधारलेलं त्यांचं जीवन त्याच्यात दिसलं पाहिजे. ते कसे जगतात, त्यांचा देव कोणता असतो, त्यांना फुलं कोणती वाहतात, ते अशा तऱ्हेचं सगळं वर्णन त्याच्यात आलं पाहिजे. मी प्रयत्न केला पण मला माझ्या समाजांसारखं जमत नाही अजून. केव्हा आणशील, 1-2 दिवसात? नको म्हणलं. कशाला 2 दिवस, माझ्या डोक्यात तुम्ही विषय घातलेला आहे, मी पलीकडे बसतो.
बसलो आणि त्यांना एक गाणं लिहून दिलं. त्यांनी पाहिलं ते, एवढा आनंद झाला त्यांना. वा म्हणले, वा क्या जग, क्या बात आहे जगदीश, तू किती सुरेख लिहिलेस, थांब एक गंमत करूया म्हणले. आणि त्यांनी तिथून जगविख्यात, म्हणजे चंद्रावर वस्ती असती असेल तरी तिथं जिचं नाव गेलेलं आहे अशी स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर, या लता मंगेशकरना त्यांनी फोनवरून ते गाणं ऐकवलं. त्यांनी ती बाई एवढी ग्रेट, आनंदगण या नावाने संगीतबद्ध ते केलं आणि 8 दिवसानं ते गाणं घेऊन ते तिकडे आलं. माझ्या गाण्याचं सोनं झालं होतं आणि सोन्याला सुगंध आला होता त्यांच्या आवाजानं. मी लिहिलेलं होतं ऐरणीच्या देवा तुला आगीन फुलं वाहू दे. त्या म्हणाल्या की आगीन फुलं जरा कळायला थोडं अवघड आहे, तेव्हा मी जरा फरक केलेला आहे तुम्हाला न विचारता. म्हणलं तू जो फरक केला आहे तो त्याच्यापेक्षा चांगला आहे तो. मग त्यांनी ते गाणं संगीतबद्ध केलं. ऐरणीच्या देवा तुला ठेणगी ठेणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला, ऐरणीच्या देवा तुला ठेणगी ठेणगी वाहू दे, आणि आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. आता ते भाता मारती ती गृहलक्ष्मी, लक्ष्मीच्या हातातली चौरी वावी वर खाली, इडा पिडा जाईल आली, अन किरप तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आमावरी राहू दे. असा ऐरणीचा देव त्यांचा, ज्याच्यावर लोखंड तापलेलं ठेवून गाव घालतात. गाव बसल गावावरी सोसायाला झुंजायाला, लिहिलं ना सगळं मी ते. धनी मात्र माझा देवा वाघावाणी असू दे, तसाच असतो तो पिळदार दंड, गर्दन अशी भरलेली, पाठ कासवासारखी, सूर्यकांत त्यावेळचा. हे सगळं त्यांनी वर्णन करून सांगितलं होतं, धनी मातूर माझा देवा वाघावाणी. लोकांना अतिशय आवडलं गाणं ते. हे ऐरणीच्या देवाचं तुम्हाला मी किस्सा सांगितला. पुढे पुढे एकापेक्षा एक माझ्याकडे अशी गाणी यायला लागली की माझं मलाच त्याच्यात एक वेगळे पण जाणवू लागलं. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले कैलासाचं नातं झाला पांडुरंग, असं मी का लिहिलं, काय गरज नव्हती हो, पण प्रश्नाचं टेक्निकल डिफिकल्टी होती. आता हे विठ्ठलाचं भजन झालं माझं, आणि ज्या देवळामध्ये शूटिंगसाठी जे देऊळ निवडलेलं होतं चित्रीकरणासाठी ते होतं शंकराचं. आता हो गेबुडकर काय करायचं, बदलावं लागणार तुम्हाला गाणं, काय बदलायची गरज नाही म्हटलं. कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. टाळ बोले चिपळीला गाव सोसुनी या बोलतो मृदंग. गाव सोसल्यावर किती जरी गाव बसले तरी आपण गोडच आवाज काढला पाहिजे असं मृदंग सांगतो. फिलॉसॉफी आली त्याच्यामध्ये थोडी. मृदंग वाचतो मी, मला लिहिता आलं असतं नुसतंच एक अर्थानं, नाही गाव सुसुनी हा बोलतो मृदंग. प्रत्येक ठिकाणी फिलॉसॉफी पेरत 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 मी संपूर्ण गाणं. आणि माझा भाग्याचा दिवस तो असा होता की त्या दिवशी गायला कोण होते हो, म्हणजे शास्त्रीय संगीतात भीम पर्व, भीमसेन जोशी आणि डॉक्टर वसंतराव देशपांडे या दोघांनी मिळून गायलेलं गाणं. व काय शब्दांचं माझ्या भाग्य, त्या काय रचनेचं भाग्य, अजून गाणं लोकांना ते आवडतं. पुढे काय झालं पुन्हा की एका बाजीरावचा बेटा या चित्रपटामध्ये एक एकतारी भजन टाकायचं आहे म्हणले आम्हाला, लिहा तुम्ही.
आता भजन म्हटलं की शक्यतो विठ्ठलाचंच असतं, पण ते सुद्धा त्यांनी चालीवरून लिहून घेतलं. डांड डांड डांडा डांड डांड डांडा डांड डांड डांडा डांड डांड डांडा एक तारी संगे एक रूप झालो आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक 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 टप्पा असा पुढे पुढे आमचा जाऊ लागला आणि एकदा गंमत अशीच घडली की पुन्हा पाचच गाणी सहाव्या गाण्यासाठी प्रश्नचिन्ह. पिक्चर कोणतं? ज्योतिबाचा नवस. ज्योतिबाचा नवस या चित्रपटामध्ये पाच गाणी संपली, लिहून चाली लावून संपल्या आणि ते म्हणले की एक गाणं पुन्हा पाहिजे सहावं, तीन रेकॉर्ड निघाल्या पाहिजेत. तर त्यांनी सांगितलं की सिच्युएशन काही नाही आहे तरी आम्ही काढली ओढून ताणून. तो दरोडेखोर असतो, त्या चित्रपटाचा नायक दरोडेखोर. दरोडेखोर काय करतो? वाईट मार्गाने मिळवलेला पैसा ज्यांच्याकडे आहे तो लुटायचा आणि एका शाळा मास्तरला द्यायचा शाळा बांधण्याकरता. परवा लागलं होतं मला वाटते अल्फाला लागलं होतं पिक्चर ते. तर तिथे त्यांनी सांगितलं की हा पैसे मिळवतो आहे देतो आहे पैसे मिळवतो आहे देतो आहे हे सगळं चाललेलं आहे काम, पण पोलीस त्याचा पाठलाग करत आहेत कारण त्याला बक्षीस लागले 5,000 रुपये पकडून देणाऱ्यास आणि ते बक्षीस आपल्यालाच मिळावं असं पोलिसांना सुद्धा वाटायला लागतं आणि ते पाठलाग करत आहेत आणि गावचे लोक त्याला संरक्षण देत आहेत. या झोपडीतलं त्या शेतातलं करता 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 आम्ही सांगणार आहोत तर अशा रीतीने तो आमचा हिरो जत्रेमध्ये मिसळला आणि दिसायला असा झाला. पोलीस तिथं जातात तो त्यांना दिसत नाही. तिथं गाणं चाललेलं आहे, ते गाणं ऐकत पोलीस उभे आहेत आणि त्या गाण्यात तो मिसळतो विषांतर करून. असं गाणं तुम्ही जे लिहाल ते आम्ही पिक्चराईज करू, तसं नको म्हटलं. फिलॉसॉफी आली पाहिजे काहीतरी. मग लाईफ इज अ स्टेज किंवा जग ही रंगभूमी आहे आपण सगळे नटनटी आहोत वगैरे सांगणाऱ्याने सांगितलं आहे. मला विषय असा सुचला ही दुनिया हा एक जत्रा ला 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 ही दुनिया हा एक जत्रा हौस घौस नौस सतरा दुनिया हा एक जत्रा हौस घौस नौस सतरा या दुनियेला झुकत नाही त्यो एक येडा भित्रा त्यो एक येडा भित्रा हो त्यो एक येडा भित्रा मग बघू नको असं वागू नको मग बघू नको असं याहू याहू याहू. आता यात्रेमध्ये काय काय असतं ते सगळं रूपक बनवलंय मी. नशिबाचा फिरतो पाळ नाही अवघड फेरी कुणी धरली हातामध्ये समज ना दोरी नशिबाचा फिरतो पाळ नाही अवघड फेरी कुणी धरली हातामध्ये समज ना दोरी गिरी येऊन वरडल त्याला जलमाचा बसतोय हादरा जलमाचा बसतोय हादरा ओ जलमाचा बसतोय हादरा मग लागू नको असं भागू नको मग मागू नको असं भागू नको ही दुनिया हा एक जत्रा. पुढचं प्रोजमध्ये सांगतो ह्यो फिरता घोडा नाव त्याच व्यवहार ह्यो फिरता घोडा नाव त्याच व्यवहार जो चोर असल त्यो टांग टाकू निस्वार हितच आहे पर दिसत नाही वर पोलीस मारतोय चक्रा ही दुनिया आहे गरिबीच सिनेमा बघा सोडून लाज गरिबीच सिनेमा बघा सोडून लाज सुख संग दुःखाची ऐका वाजती या झांज येडी आशा भावली होऊन उगाच दावती या नकरा ही दुनिया हा एक जत्रा हे माणुसकीच हाटेल बघतय वाट हे माणुसकीच हाटेल बघतय वाट कुणी तिखाट भेटतोय हित कुणी गुळमाट
तुकड्यासाठी लाचार होऊन शेपूट हलवी कुत्रा, ही दुनिया आहे एक जत्रा। ह्या गर्दी मंदी इसर पडतो देवाचा, ह्या गर्दी मंदी इसर पडतो देवाचा, तोंडान चालतो गजर नुसत्या नावाचा, तोंडान चालतो गजर नुसत्या नावाचा। काळ्या पैशाची चांदी घेऊन देवळाला मारत्यात पत्रा, ही दुनिया हा एक जत्रा। आता हे कुठून आलं हो, फिलॉसॉफी कुठून आली? आम्ही गोळा नाही केली हो, ती आत होतीच आमच्या, आम्ही निरीक्षण केलेलं असतं तेच बरोबर येतं। उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, अर अर माणसा तू येडा का कुळार, देवा पुढं माणूस पाला पाचुळार। देवापुढे माणूस हेच पिक्चरचं नाव, टायटल सॉन्ग पाहिजे। काय लिहिणार आम्ही, देवापुढे माणूस इनकम्प्लीट नाव आहे ते। देवापुढे माणूस कोण? अर अर माणसा तू येडा का कुळार, देवा पुढं माणूस पाला पाचुळार। मीठ साखरच रूप जरी गोर, एक होई गोड एक होई खार। दोन्ही पांढरेच असतात ना, मीठ आणि साखर, पण दुधासंग दोघांचा बी धर्म येगळार। मीठ पडलं दूध नाचतं, साखर पडली दूध गोड होतं। दोन स्वभावाची माणसं असतात जगात। अर अर माणसा तू येडा का कुळार, देवा पुढं माणूस पाला पाचुळार। आणि हे सगळं मला ज्यांच्या ऊर्जाशक्तीने मिळालं, ज्यांचं ऐकून ऐकून मला तसं व्हावंसं वाटलं, ते पर्वतासारखे उंच, समुद्रासारखे खोल, आभाळा एवढी ज्यांची उंची, असे ग दी माडगुळकर, ज्यांच्या पायाजवळ बसायचीच फक्त माझी पात्रता आहे, असे ग दी माडगुळकर। मी काय सांगू त्यांच्याबद्दल, पण एक प्रसंग सांगतो आपल्याला। गावरान मेवा नावाचा माझा एक कार्यक्रम आहे, स्टेज कार्यक्रम, लोकगीतावर आधारलेला। त्या कार्यक्रमाच्या बालगंधर्व रंगमंदिर पुणे इथल्या पहिल्या प्रयोगाला, उद्घाटनाच्या, त्यांना बोलावलेलं होतं आणि ते आले, सगळी फॅमिली घेऊन आले। इंटरलोपर्यंत कार्यक्रम पाहिला आणि त्यांनी सांगितलं की मला काळजी वाटत होती कुणी चालवायचं माझं हे गाडं पुढं, माझ्यानंतर कोण, पण या पोरानं माझी चिंता दूर केली। एवढंच नव्हे तर या पोरानं माडगुळकरांचं नाव पुसून टाकलं। हे बोलले, मला ऐकायला तुम्हालाही आवडलं नाही आणि मलाही आवडलं नाही। तिथे स्टेजवरती सभाशास्त्राचा नियम मोडून मी उभा राहिलो, त्यांचा माईक हातात घेतला आणि सांगितलं, प्रेक्षक हो श्रोत्यानो, जे तुम्हाला ऐकायला आवडलं नाही, जे मलाही ऐकायला आवडलं नाही, ते वाक्य आपण पुसून टाकूया। यांचं नाव कोण पुसणार, कोणाची हिंमत आहे हो, पहाडासारखा माणूस। आणि मी सांगतोय की गुरुतुल्य मला जे आहेत त्या आदर्शवत अशा माझ्या गदी माडगुळकरांची पावलं म्हणजे वाळूतल्या पावलांचे ठसे नाहीत, एक लाट आली आणि पुसले गेले, ते दगडावरचे ठसे आहेत, दगडावरचे, खडकावरचे। एका पावलावर भावनेचं फूल ठेवत ठेवत, काव्याचं फूल ठेवत मी पुढं चाललो आहे। ते पर्वत असतील तर मग पर्वत मी चढून जाणार नाही, उल्लंघून जाणार नाही, पर्वताला प्रदक्षिणा मी अजून घालतो आहे, अजून घालतो आहे। ते तसेच आहेत, मी असाच राहणार आहे। माडगुळकर ते माडगुळकर, खेबुडकर ते खेबुडकर, हे आपण ठरवायचं आहे। अशा असंख्य अनुभवातून मी पुढे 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 जात असताना मला पिंजरा चित्रपट मिळाला आणि पिंजरा चित्रपटामध्ये मी एकूण 110 गाणी लिहिली, त्यातली 11 निवडली। त्याच्यामध्ये एक पहिल्या आणि शेवटच्या गाण्याची गंमत सांगतो। पहिलं गाणं त्या चित्रपटात नव्हतं, पहिलं गाणं त्या चित्रपटात नव्हतं, पण आम्ही असेच बसलो असताना राम कदमने एक लकीर मारली, डा ड शांतरबापू पळसरे खेबुडकर याच्यावर गाणं लिहा, ग साजणी, हे पहिलं गाणं झालं सुरुवातीचं। आणि शेवटी गाणंच नव्हतं लागूच्या तोंडात, प्रोज वर्क घाला म्हणून सांगत होते आणि मी त्यांना एक गाणं ऐकवलं, जे गाणं ऐकून त्यांना ते गाणं लिहायची इच्छा झाली। ते गाणं मी आपल्याला सांगणार आहे, मूळचं गाणं जे आहे, कशी नशिबानं थट्टा आज मांडली हे नंतर
जन्माला आलं गाणं, त्या गाण्याचा जन्मदाता जे गाणं आहे ते मी आपल्याला ऐकवतो आहे. हे गाणं आहे एका गरीब मजुराचं मुंबईतल्या झोपडपट्टीमध्ये. तो मजूर बसला आहे समोरच्या इमारतीकडे बघतो, 25 मजली इमारतीत त्याचा मालक तिथं उभा आहे आणि देवाला प्रार्थना करतोय, देवा एक तरी दिवस मला एवढा श्रीमंत करशील का रे. देव म्हणतो हो करीन. आणि मग तो काय काय मागतो, एक तरी दिवस मला असा दे की त्या दिवशी तरी मला गरम पाण्याची आंघोळ मिळेल, एक तरी दिवस मला असा दे त्या दिवशी तरी माझ्या अंगावर नवीन कपडा येईल, एक तरी दिवस मला असा दे मला ज्याने पायाखाली तुडवलं ते मला खांद्यावर घेऊन नसतील, एक तरी दिवस मला असा दे मला बघायला गर्दी जमेल, एक तरी दिवस मला असा दे की परमेश्वरा जन्मभर जिनं माझ्या हातानं नावानं बोटं मोडली, हाताची शिव्या दिल्या मला, ती माझी कारभारीण नाव घेऊन मला बोलवेल, आणि हे सगळं बघायला मला जिवंत ठेवा, पाचवावर दे मला. आणि देवानं होय म्हणून सांगितल्यामुळं पंचायती झाली, त्यांनी यमराजांना खाली सोडलं, मागणी मान्य व्हायच्या आत यमराज खाली पोचलेले होते, त्याचा शरीरातला आत्मा बाजूला उभा आहे आणि तो गातोय अशी मी कल्पना केली. त्या आत्म्याची मागणी कशी पूर्ण केली परमेश्वरानं त्याच्या वर्णनाचं हे गीत आहे. ऐकताना आपल्याला वाटेल की पिंजऱ्यातलं गाणं आपण ऐकतोय. आज मरुनिया जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. आज मरुनिया जीव झाला मोकळा, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जलंबरी नाही केली दसरा दिवाळी, तेल पाणी नव्हतं माझ्या कधी बी कपाळी, तेल पाणी नव्हतं माझ्या कधी बी कपाळी. आज नाशवंत देह नाव घातला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. चलंबरी होतो नंगा लक्त रात लाज, लक्त रात लाज अंगी दळींद्राचा साज. आज नव्या कापडान देह झाकला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जलंबरी केला तुडवा सगळ्या सोयऱ्यानी, सगळ्या सोयऱ्यानी त्यांच्या मुला माणसानी. आज खांद्यावर माझा भार वाहिला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जन्मजात वैरी माझ जमुनिया आल, जमुनिया आल त्यांचं डोळ आज ओल. आज मागू माग त्यांचा तांडा चालला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जलंबरी अर्धांगीन दिल शिव्या शाप, दिल शिव्या शाप येडी पोर करती पाप. आज माझ्यासाठी त्यांनी ताहो फोडला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. जलंबरी झाली माझी अशी फसवणूक, जलंबरी झाली माझी अशी फसवणूक, देवा अशी फसवणूक झाली अशी फसवणूक. अर जलंबरी झाली माझी अशी फसवणूक, अन फसवणूक झाली त्याची आज मिरवणूक. आज नशिबान माझा पांग फेडला, देवा सोहळा सुखाचा आज पाहिला. सोहळा सुखाचा आज पाहिला, सोहळा सुखाचा आज पाहिला, सोहळा सुखाचा आज पाहिला.